अतुल मात्रे ये दोन खेळाडू मैदानाच्या आत मध्ये। पहिला वेगवान बॉल त्यानंतर प्रत्युत्तर इनफील्डच्या वरून पावर प्लेच्या षटकामध्ये पुरेपूर फायदा आणि बॉल मात्र चाललाय डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्रीच्या बाहेर सीमा पार चौकार। चार धाबा या बॉल वरती मिळाल्या बॅटिंग करणाऱ्या गावदेवी जुई टीमला। अकाउंट ओपन केलं इथे लेफ्टेड फटका स्ट्रेट डाउन द ग्राउंड फटका चांगला होता टाइमिंग चांगला होता आणि बॉल मात्र चाललाय सरळ लॉन्ग ऑफ रीजनच्या वरून सीमा पार सहा धाब्यासाठी आलाय हा षटकार। दिनेश बंडाच्या अगेन्स्ट केलेलं आक्रमण भरपूर चांगली बॅटिंग मकरंद भगतच्या माध्यमातून फुल टॉस होता इथे मात्र मिड ऑफला क्लिअर केलं आणि बॉल मात्र चालला लॉंग ऑफ रिझनकडे। अति घाई संकटांनी असं नेहमी म्हटलं होतं इथे फिल्डिंगमध्ये थोडासा दबाव वाढला होता फिल्डर्समध्ये परंतु कोणतीही रिस्क या ठिकाणी मकरंद बीमरसाठी तिसऱ्या पंचांकडे मागणी केली हा योग्य निर्णय कारण जर का वेस्ट हाईटच्या वर बॉल असेल तर मात्र बीमर घोषित केला जाईल जर का बॉल वेस्ट हाईटच्या खाली असेल तर फिअर डिलिव्हरी असेल आणि निर्णयाची प्रतीक्षा असेल आमचे फॉर्चून इव्हेंटचे टेक्निशियन कृष्णा मात्रे हे आमच्या समवेत जॉईन झालेत आणि त्यांच्याकडून निर्णय आला पंचांकडून तिसरे पंच फिअर डिलिव्हरी योग्य बॉल आहे तुम्ही कंटिन्यू करू शकता कॅरी ऑन करा गेम। खरं तर दिनेशचा हा चेंडू फुलटॉस होता आणि इथे मात्र मिडॉपच्या दिशेने खेळले त्यानंतर मात्र सिंगल आली आणि एकूण धावा दहा फलकामध्ये लागल्या गेल्या त्या म्हणजे बिनगडी बाद अकरा धावा। समोर आला पुन्हा एकदा अतुल मात्रे टॅपिंग क्रिकेट फक्त दिशा दिली बॉलला आणि पॉईंटच्या दिशेमध्ये बॉल गेला त्यानंतर क्विक सिंगल पूर्ण केली दोन्ही खेळाडूने सिंगलच्या मदतीने आपण पाहू शकाल पहिल्या षटकाचा देखील या ठिकाणी खेळ चालू आणि धावा दहा फलकावरती आहेत त्या म्हणजे बारा कारण 33 धावांचा पाठलाग करायचा अजूनही विजयासाठी तुम्ही पाहताय मैदानामध्ये 19 चेंडूमध्ये 21 रनची गरज। आज लो स्कोरिंग मॅच आपण पाहतोय पहिल्या रात्रीमध्ये रोशन पाटील उर्फ बाळा याचा आपण झंझावात पाहिलं त्याच्या माध्यमातून एक अर्धशतक आपण पाहिलं मोठमोठ्या धावा मोठमोठे फटके आपण पाहिले परंतु आज कुठेतरी धावसंख्या मंदावली ऑन साइड मध्ये खेळायचा होता गतीनं बीट केलं बॉल मात्र चालला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये त्यानंतर मात्र आता निर्धाव चेंडू। पहिल्या षटकाचा वाजवी खेळ संपला आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बॅटिंग करणाऱ्या टीमची धावसंख्या म्हणजे गावदेवी जुई टीमची धावसंख्या स्कोर कार्ड मध्ये लागली गेली ती म्हणजे बिनगडी बाद 12 धावा आता येणारे बॉल असेल 18 आणि विजयासाठी 21 रनची गरज। चला टीम मीटिंग कमी करा प्लीज यस डीजे खरं तर स्क्रीनवरती तुम्ही पाहता आमचा स्पर्धेचा लोगो देवांश स्मृतीचषक आणि वर मात्र आप्पा हे नाव आहे आमचे गोल्डन मॅन अतिशय चांगले दानशूर असे हे व्यक्तिमत्वाने क्रिकेटवरती प्रचंड प्रेम करणारे आदरणीय आप्पा केणी त्याचबरोबर शशिकांतजी भोईर साहेब या स्पर्धेचे मुख्य प्रणेते त्यांच्या माध्यमातून साकार होणारी खरं तर स्वर्गीय देवांश स्मृतीचषक 2022 हे शानदार पर्व अप्रतिम असं आयोजन आणि संपूर्ण नियोजन सर्व या ठिकाणी केपी ग्रुप आणि देवांश निर्माण क्रिकेट संघ चिंचपाडा या सर्व शिलेदारांचं कौतुक करावं तेवढं कमी अप्रतिम असं या ठिकाणी आयोजन तुम्ही संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहता सेकंड ओव्हरमध्ये गोलंदाजी मार्कमधी यावेळेस येतो आहे अलंकार बंडा। दिनेश बंडानं पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्या त्या म्हणजे 12 आता इथून कमबॅक करावा लागेल कारण आता 18 बॉलमध्ये विजयासाठी धावा करायच्या आहेत गावदेवी जुई टीमला त्या म्हणजे 18 बॉल आणि 21 धावा प्रतिषटक 7.00 हा रिक्वायर्ड रन रेट आहे आणि इथून मात्र सिंगल डबल जरी धावा घेण्याचा प्रयत्न केला तरी धावांकडे वाटचाल करू शकतो मैदानामध्ये जुई संघ। पुन्हा एकदा ऑन ड्राईव्ह केला बॉलला अलॉंग द कार्पेट डीप मधल्या क्षेत्राच्या बॉल खाली आला पहिली रन्स अतिशय वेगानं कम्प्लीट फिल्डिंग चांगली त्या ठिकाणी पाहिलं मारी आणि फक्त सिंगल आली या बॉलवरती आणि आता मात्र समीकरण म्हटलं शेवटचे 17 चेंडू आणि विजयासाठी 20 रनची गरज 17 बॉल आणि 20 धावा हे कॅल्क्युलेशन आता मैदानाच्या आतमध्ये आहे धावा आणि चेंडूंमधलं अंतर कमी आहे परंतु ग्रामीण क्रिकेटमध्ये अनेक वेळा लो स्कोरिंग मॅच आपण हाय व्होल्टेज होताना पाहिल्या
त्यासाठी गोलंदाज आणि खरंतर फिल्डर्सला मात्र कंबर कसावी लागेल. प्रचंड मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन त्यांना दाखवावा लागेल. पॉझिटिव्ह अप्रोचला म्हटलं तर तो दाखवून मात्र खेळ करावा लागेल समोरच्या टीमच्या अगेन्स्ट. इथे फुल टॉस बॉल, लॉफ्टेड फटका आणि टायमिंग नव्हतं कारण झेल खाली शतरक्षक आहे. यावेळेस तुम्ही पाहू शकाल नयन बंडाच्या हातामध्ये झेल भिसावं लागेल आणि तदनंतर मात्र हा पहिला धक्का बसला बॅटिंग करणाऱ्या गावदेवी जुई टीमला. देखील असतील आपण अनाउन्समेंट देखील करू आणि जर का हे संघ लाईव्ह पाहत असेल त्यांना विनंती असेल उद्या अगदी 7:15 आपण इथे रिपोर्टिंग करायचे आहे. पहिला सामना असेल ओवळे श्री समर्थ विपक्ष वहाळ सिद्धिविनायक. या दोन टीमच्या कॅप्टनला विनंती आपण उद्या 7:15 रिपोर्टिंग करा. तदनंतर दुसरा सामना असेल भैरवनाथ विचुंबे विपक्ष प्रिन्स इलेव्हन जावळे. तिसरा सामना असेल अंशी इलेव्हन जगदंब वाकळन विपक्ष मिहिर स्पोर्ट्स कुंडेबाल आणि चौथा सामना असेल वोडाफोन वहाल विपक्ष देवांश इलेव्हन चिंचपाडा. अशा मोठ्या लढतीचा आहे आणि जर का एखादा संघ वेळेवरती पोहोचला नाही तर त्यांना दंडित केलं जाईल कारण सक्षम कमिटी आहे आणि काल आम्ही पाहिलं अनेक संघांना त्यांनी पॅनल्टी दिलेली आहे आणि हे योग्य निर्णय आहे कारण क्रिकेटमध्ये शिस्तबद्धता गरजेची आहे. आयोजक प्रचंड मेहनत करतात, खर्च करतात, त्यासाठी आपलं सहकार्य देखील तेवढंच महत्त्वाचं राहील. आणि आज पहिला चेंडू 7:20 पडला त्यामुळेच की काय हा 5वा सामना आता जवळजवळ तुम्ही पाहताय 12 आतमध्ये फिनिश होईल आणि त्यानंतर पुढचे 4 सामने असतील. तर याच दरम्यान पारितोषिक आलंय नयन साठी मात्र झेल जर त्यांनी पकडला तर चेतन भोईर यांच्याकडून पकडला त्याच्यासाठी मात्र हे पारितोषिक आलं, माफी असावी. आणि त्यानंतर मात्र हा आक्रमक फटका, बॉल मात्र चालला लॉंग ऑफ सीमारेषा पार, 6 धाव्यासाठी आलाय षटकार. तर नयननं मात्र अजून जर का झेल पकडला तर पुन्हा एकदा चेतन भोईर यांच्याकडून पारितोषिकाला 500 रुपयाचं. इथे हाफ ट्रॅकर बॉल शॉर्ट आर्म पुल केलाय, बॉल मात्र चाललाय मिड विकेट सीमारेषा पार, पुल पॉवरफुल सक्सेसफुल षटकार. बघा 12 चेंडूमध्ये आता 6 रनची गरज आहे बॅटिंग करणाऱ्या गावदेवी जुई टीमला. सामन्यामध्ये मात्र पूर्णपणे शिरकाव केला, ज्या पद्धतीने 2 फटके आले अतुल म्हात्रेच्या बॅटमधून आपल्या टीमला, त्याने आतापर्यंत टीमसाठी योगदान दिलं ते म्हणजे तब्बल 16 रन्स, ज्यामध्ये 2 सिंगल 1 दुहेरी अंक आणि 2 षटकार अशा एक वैयक्तिक त्याने धावा खर्च केल्या. 6 धावा जमवल्या आपल्या टीमसाठी 6 चेंडूमध्ये 16 आणि आता मात्र येणारे 12 बॉल आणि विजयासाठी 6 रनची गरज. अक्षय मात्रे गोलंदाजी मार्गवती कनकेश्वरी नवघर टीमचा हा गोलंदाज आहे. आता भरपूर प्रयत्न खरं तर करावे लागतील धावा रोखण्यासाठी कारण पहिल्या 2 षटकामध्ये पूर्णपणे हावी झाला आहे गावदेवी जुई टीम, ज्यामध्ये 2 षटकामध्ये धावा धावफलकावरती आहे त्यामध्ये 1 गडी बाद 27 रन्स. नेक्स्ट मॅचसाठी दोन्ही टीम आपण सज्ज राहायचं आहे. मी विनंती करतो विघ्नहर्ता वरचे ओढे आणि बीसीसी पागोटे या दोन्ही टीमच्या कॅप्टनला आपण आपले खेळाडू घेऊन सज्ज राहा कारण हा सामना जसा संपेल आपण तात्काळ मैदानात ताबा घ्यायचा आहे. चला स्पीडअप करा थोडा प्लीज. नवघर आणि गावदेवी जो या 2 संघांमध्ये ही लढत, इथून जो जिंकेल तो खेळेल मात्र पुढचा सामना गावदेवी पेट संघाविरुद्ध कारण नांदगाव टीमला बाय मिळाली. इथे ऑन ड्राईव्ह केला बॉलला 2 क्षेत्रक्षामध्ये मात्र हा मोठा गॅप होता परंतु फिल्डर्स अतिशय वेगाने बॉलपर्यंत पोहोचले आणि त्यानंतर मात्र या 2 धावा आल्या बॅटिंग करणाऱ्या गावदेवी जुई टीमला. अगदी सहजगत्या धावांकडे पाठलाग करत असताना हे 2 खेळाडू मैदानाच्या आतमध्ये. अतुलचं कौतुक करावं लागेल, त्याच्या बरोबरीने मैदानामध्ये आहे तो म्हणजे संदेश हा खेळाडू आणि चांगला स्टार्ट दिला होता
खरतर मकरंद भगत या खेळाडूने स्पिचिटचा प्रयत्न, त्यानंतर क्विक सिंगल पूर्ण केली, अजून एक सिंगल आली, बॅटला एज लागून मात्र बॉल गेला पंच दर्शवत असताना। आता मात्र येणारे बॉल असेल 10 आणि विजयासाठी 3 रनची गरज। धोनी स्टाईलने हा सामना फिनिश केला जाईल का हे पाहावं लागेल। आणि बॉल मात्र चालला डीप एक्स टाकावर सीमा पार, हा कलात्मक देखना लाजवाब असा पॅरल स्ट्रोक षटकार। सामना मात्र फिनिश केला मैदानाच्या आतमध्ये अतुल म्हात्रे या खेळाडूने, आणि इथे मात्र पराभवाला सामोरं जावं लागलं कनकेश्वरी नवघर टीमला। हार्ड लक नवघर टीम, आपण स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल आयोजकांच्या वतीनं आपली आपला आभार व्यक्त करतो आणि आपल्याला पुढच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो। आणि त्यानंतर मात्र पुढच्या मॅचसाठी या ठिकाणी गावदेवी जुई टीमला मात्र शुभेच्छा असतील। तर मॅन ऑफ द मॅच या सामन्याचा सामनावीर कोण असेल? 3 षटकार, 1 दुहेरी अंक आणि त्यानंतर 2 धावा देखील आपण पाहिल्या, परंतु गोलंदाजी डिपार्टमेंटमध्ये आपण पाहूया कोणता खेळाडू ठरेल इथे निर्णायक। कारण या स्पर्धेमध्ये लो स्कोरिंग मॅच होती या सामन्यामध्ये, 33 धावा फक्त होत्या। त्यामुळे तिसऱ्या षटकामध्ये आपण पाहिला 2 गडी बाद करत फक्त धावा खर्च केल्या, 6 धावा खर्च केल्या। आणि हा खेळाडू आहे खरं तर ओल्ड इज गोल्ड, मूर्ती लहान परंतु कीर्ती महान कामगिरी करणारा, सातत्याने कन्सिस्टंट परफॉर्मन्स देणारा रवी कडू ठरला मॅन ऑफ द मॅचचा मानकरी। चला रवी दादा आपण या व्यासपीठावर।